आपण बघूया गॅसवर उपाय. गॅस म्हणजे स्वयंपाकाचा नव्हे तर पोटात तयार होणारा. पोटात गॅस तयार झाला म्हणजे सारखे ढेकर येतात, गुदमार्गाद्वारे वायू बाहेर पडतो, रुग्णाला घरात किंवा घराबाहेर वावरताना संकोच वाटतो. वारंवार गॅस तयार झाला तर कॉन्स्टिपेशन, पाईल्स, संधिवात, डोके दुखणे, छातीत दुखणे असे त्रास निर्माण करू शकतो. यासाठी रामबाण उपाय असा आहे. बडीशेप आणि जिरे अर्धी वाटी घेऊन किंचित भाजून घ्यावे. ओवा 2 चमचे तो पण भाजून घ्यावा. हिंग अर्धा छोटा चमचा घ्यावा. सेंधे मीठ 1 चमचा. सुंठ, मिरे आणि पिंपळी प्रत्येकी 1 छोटा चमचा घ्यावा. या सर्वांची पावडर मिक्सरमध्ये करून ती सकाळ संध्याकाळ कोमट पाण्याबरोबर घ्यावी. गॅसेस कमी होतील. जेवणाच्या आधीच व जेवण संपल्यावर लगेच खूप पाणी, विशेषतः थंड पाणी पिणे नक्कीच टाळावे.